मंडळी नमस्कार, मी अथर्व हर्डीकर स्वागत करतो तुमचं एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. कधीकधी निसर्ग आपल्याला सर्वात सुंदर दृश्य अगदी रस्त्यावरच दाखवतो. ही दोन मुंगुसं थकलेली, शांत आणि अगदी जोडीने निवांत झोपलेली आहेत. निसर्गातल्या प्राण्यांची माया अशी निरागस असते, कुठेही केव्हाही हृदय जिंकणारी. अशी सुंदर क्षण पाहायला मिळाली तर फक्त अंतर ठेवा आणि त्यांना सुरक्षित राहू द्या. मीही तसंच केलं, परंतु माझ्या मागोमाग आलेल्या एका गाडीमुळे त्यांनी इथून निघून जायचाच निर्णय घेतला.